से बच के परवाना कहाँ जलता है, आप हम पे फिदा साफ पता चलता है। शमा से बच के परवाना कहाँ जलता है, आप हम पे फिदा साफ पता। जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये। मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक्स मित्रांनो। आणि तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले आहे ते तुम्हाला सिंपली माझ्या ड्राईव्हच्या थ्रू भेटून जातील, किंवा तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनल बी जॉईन करू शकता। मी तिथं रोजच आपल्या मटेरियल पोस्ट करत असतो। तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया, जरा वेळ न घालवता। सिंपली तुम्हाला प्लसवाला आयकॉन हावला दाबायचा आहे, स्क्वेअरवाला हावला रेषेतून सिंपली सिलेक्ट करायचा आहे। स्क्वेअरवाला रेषो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मीडियावर यायचं आहे। मीडियावर आल्यानंतर इथून एक ब्लॅक बॅकग्राऊंड तुम्हाला सिंपली सिलेक्ट करून घ्यायचं आहे। ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला सिंपली याला एवढं ओढून घ्यायचं आहे जेवढं आपल्याला स्टेटस बनवायचं आहे। तर हे झाल्यानंतर आपल्याला सर्वात आधी तर इथं सॉन्ग यूज करून घ्यायचं आहे। तर सॉन्ग आपण यासाठी सिलेक्ट करत आहे, याच्यासाठी सिलेक्ट करत आहे मित्रांनो, कारण की आपल्याला हावला व्हिडिओ आहे ना तो बीटवर बनवायचा। तर चला आपण सर्वात आधी सॉन्ग सिलेक्ट करून घेऊ। सॉन्ग डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे। सॉन्ग म्हणजे सॉन्ग नाही ॲड केला तरी चालते, कारण मित्रांनो मी एक आयू प्लेअरमध्ये फक्त आपल्याला बीट इफेक्ट लावलेला आहे, तो इफेक्ट आपण इथून लावू शकतो। तर चला आपण तो वाला इथून यूज करून घ्यायचा आहे फोटो आपल्याला सिंपली। तर हा वाला आपल्याला एक इथून व्हिडिओ यूज करून घ्यायचा आहे। याला आपल्याला सिंपली ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन मित्रांनो। याला स्क्रीन केल्यानंतर सिंपली आपण याला मी इथं सेट करून घेईल। इथं सेट केल्यानंतर मित्रांनो याला आपण असं आपलं बघून घ्यायचं आहे की हे कुठपर्यंत बनलेलं आहे आपलं, म्हणजे की हे इथपर्यंत बनलेलं आहे। आता आपल्याला याचे बीट ऐकून घ्यायचे आहे मित्रांनो। तर चला आपण याचे सर्वात आधी तर बीट ऐकून घेऊ। तर मित्रांनो याचे बीट इथून फास्ट होणार आहेत, तर मी याला इथून कट करून घेईल, म्हणजे कट पण नाही करायचं आपल्याला, फक्त इथून सिंपली फोटो यूज करून घ्यायचा आहे। तर चला आपण तो वाला फोटो इथून यूज करून घेतो। फोटोसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेला आहे। तर चला आपण तो वाला फोटो इथून यूज करून घेऊ। तर हा वाला आपल्याला फोटो इथून यूज करायचा आहे। याला मी ब्लेंडिंगमध्ये म्हणजे याला फिट टू स्क्रीन करून घेईल। फिट टू स्क्रीन झाल्यानंतर मित्रांनो याला बरोबर आपण ॲडजस्ट करून घेऊ वरती असं ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो आपण याला असं सेट करून याला सेंड टू बॅक करून द्यायचं आहे आपल्याला सिंपली। इथून सेंड टू बॅक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक इथून फोटो यूज करून घ्यायचा आहे। तो फोटो मी तुम्हाला सिंपली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे। तर चला आपण तोला इथून फोटो यूज करून घेऊ। तर हा फोटो आपण याच्यासाठी इथून डाउनलोड करत आहे। तर आपल्याला हा फोटो नव्हता यूज करायचा आहे, आपल्याला इथून सिंपली आपल्याला दुसरा फोटो डाउनलोड करायचा आहे। तर आपल्याला हा फोटो इथून घ्यायचा आहे। तर याला फोटोला आपण यासाठी घेत आहे मित्रांनो की जे ते विचार आहेत ना मित्रांनो ते आपल्याला बरोबर दिसले पाहिजे, म्हणून याला आपण थोडा सेंड टू बॅकवर्ड करून देऊ, म्हणजे तो विचार त्यांच्या पुढे येऊन जातील। तर हे झाल्यानंतर मित्रांनो आता फक्त तुम्हाला इफेक्ट लावायचे आहेत, तर आपण इफेक्ट लावून घेऊ। इफेक्ट लावल्यानंतर आपला व्हिडिओ होऊन जाईल बनवून रेडी। तर चला आपण तो इफेक्ट लावून घ्यायचा आहे आपल्याला। आता आपलं सर्व काही सेट आहे, फक्त आपले इफेक्ट लावायचे आहेत। तर चला आपण तो वाले इफेक्ट लावून घेऊ, कारण मित्रांनो असे व्हिडिओ जे आहेत ना मित्रांनो फार ट्रेंडिंगला चालू आहेत। तर ट्रेंडिंगला इंस्टाग्रामला चालू आहेत मित्रांनो। तर याला मी ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन। तर याला फोटोला आपल्याला सिंपली मित्रांनो इन ॲनिमेशन याला आपल्याला करून घ्यायचं आहे स्टॅम्प, रबर स्टॅम्प इन ॲनिमेशन। जे आपला फोटो आहे ना मित्रांनो मॉडेलवाला, त्याला आपल्याला रबर स्टॅम्प एक लावून द्यायचा आहे। हे झाल्यानंतर एक आपल्याला फोटो इथून लास्टवाला यूज करायचा आहे। हा फोटो आपल्याला इथून सिंपल यूज करायचा आहे। याला मी ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल मित्रांनो, फिट टू स्क्रीन करून घेईल। फिट टू स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो याला फोटोसोबत एक आपल्याला करायचं आहे मित्रांनो कलर फिल्टरमध्ये जायचं आहे। या फोटोला आपल्याला सिंपली व्हाईट ब्लॅक करून घ्यायचं आहे। बेसिकमध्ये जाऊन मित्रांनो आपल्याला सिंपली याला फक्त B05 हे जे इफेक्ट दिसत आहे ना, हे इफेक्ट याला ॲड करून घ्यायचं आहे। तर हे इफेक्ट ॲड केल्यानंतर जे आपला लास्टवाला राहील मित्रांनो त्याच फोटोला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन। तर हे फोटो झाल्यानंतर आपल्याला सिंपली एक लास्टवाला इफेक्ट आपल्याला लावायचा आहे, जे की आपल्याला फक्त याला फोटोवरती यूज करायचा आहे।
तर याला फोटोला यूज करण्यासाठी मित्रांनो आपली इथे हे इथपर्यंत यायचं आहे. इथून आल्यानंतर मित्रांनो एक आपल्याला जे एक व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये, तो वाला आपल्याला इफेक्ट इथून यूज करून घ्यायचा आहे. याला इफेक्टला मित्रांनो आपल्याला सिम्पली पूर्ण स्टेटसला उडून घ्यायचं आहे मित्रांनो. याला इफेक्टला पूर्ण स्टेटसला घेतल्यानंतर याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे मित्रांनो मल्टिप्लाय केल्यानंतर मित्रांनो हे पूर्ण आपलं बनून झालेलं असेल, आता पूर्णपणे बनवून रेडी. तर व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब. तर मित्रांनो जे आता बाहेरवाली फ्रेम आहे ना मित्रांनो आपली, याला फक्त सेंट टू फ्रंट करून दिसाल एक लास्ट वेळ. तर हे झाल्यानंतर आपला व्हिडिओ झालेला आहे पूर्णपणे बनवून रेडी. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक मित्रांनो, आणि व्हिडिओला इथपर्यंत बघण्यासाठी थँक्यू. आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा मित्रांनो. बाय गाईज, लव यू लॉट.